मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहे काकडीचे वडे। काकडीचे वडे बनवण्यासाठी बघा मी 2 काकड्या घेतल्या आहेत आणि त्या आता मी ना सोलून घेणार आहे, साली त्याच्या काढून घेणार आहे आणि किसून घेणार आहे। आता तुम्ही बघू शकता आहे बघा मी दोन्ही काकड्या किसून घेतल्या आहेत। आता याला मी ना 15 मिनिटं शिजून घेणार आहे किंवा 5-10 मिनिटं, जशी काकडी कोवळी असेल तर लवकर शिजेल, जून असेल तर वेळ लागतो शिजायला, तर 5-10 मिनिटांमध्ये पण शिजू शकते। 15 मिनिटं जून असेल तर 15 मिनिटं लागतील। तर आता मी याला शिजून घेणार आहे। आता ही बघा इथे मी ही काकडी आहे ना त्या पाण्यामध्ये शिजत ठेवणार आहे। तर मी ते 1 ग्लास पाणी घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी काकडी घालून घेते। ही बघा सर्व आता तुम्ही बघू शकता। हे बघा आपल्याला अर्धा चमचा मी यामध्ये मीठ टाकते, नंतर पीठ मळत्यावेळी मी जास्त जेवढं पाहिजे असेल तेवढं आपण टाकू, पण आता मी अर्धा चमचा टाकला आहे आणि याला आता ना मी 5 किंवा 10 मिनिटं असं शिजून घेणार आहे। आता मी या काकडीमध्ये आहे ना पाव चमचा हळद टाकते, त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा आता तुम्ही बघू शकता, ही बघा आपली काकडी शिजून तयार झाली आहे आणि मी इथे बघा हे अर्धा किलो पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये आता ही आपल्याला काकडी टाकायची आहे। बघा गरम आहे, काकडी मी टाकून घेते आणि नंतर त्याला थंड थोडं करून मळून घेणार आहे, पण गरम गरमच टाकायची। काकडीचे वडे खूप छान बनतात आणि नरम पण बनतात। काकड्या पण कोकणामध्ये आता काकडीचं सीझन आलं की लोक माळवसामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये काकडी घालून वडे बनवतात। आता तुम्ही बघू शकता, बघा मी काकडी आहे ना पूर्ण टाकून घेतली आहे। मी तांदळाचं प्लेन पीठ घेतलं आहे, जे आपल्या घरी प्लेन असतं भाकरीला वापरतो तो। त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना तांदळाच्या पिठामध्ये मेथी पावडर किंवा धना पावडर टाकायची नाही आहे, फक्त काकडीच टाकायची आहे। काकडी टाकल्यामुळे काकडीचा वास येणार आणि वडे खूप छान बनणार। आता आपल्याला हे बघा असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे। हे बघा आता मी हे बघा आपलं पीठ आहे ना, जर तुम्हाला काकडीचं पाणी जे आपल्या असतं ते कमी पडलं तर थोडंसं गरम पाणी घालायचं। थंड पाण्याचा वापर करू नका, गरम पाण्यामुळे काय होतं पीठ आपलं लवकर येतं म्हणून। आता हे बघा माझं पीठ आहे ना मळून झालं आहे व्यवस्थित। मी याला आहे ना असंच आहे ना ढाकून ठेवणार आहे 1 तासासाठी। 1 तासाने आहे ना मी तुम्हाला परत मळून दाखवेन। 1 तास गरम पीठ आहे ना असं गरम पाण्यामध्ये मळलेलं पीठ झाकून ठेवलं ना, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवून द्यायचं, मग ते पीठ येतं आणि आपले वडे आहे ना व्यवस्थित फुगतात। हे बघा काकडी आपण घालून वडे बनवतो ना, ते बघा कलर बघा काकडी पण दिसते। हे बघा आता मी हे असं पीठ ठेवून दिलं आहे। आता मी तुम्हाला 1 तासाने दाखवते हे पीठ आपलं कसं होईल ते। आता हे बघा आपलं पीठ आहे ना तयार झालं आहे आणि मी एकदा परत मळून घेते याला। हे बघा थोडंसं आहे ना तेल हाताला लावून घेणार आहे। हे बघा आणि असं पूर्ण लावून घेणार आहे आणि मळून घेणार आहे। हे बघा आता याचे आहे ना छोटे छोटे आहे ना असे गोल आहे ना लाडू या पेढे म्हणा काही बनवून घेणार आहे। हे बघा असं, हे बघा आपल्याला जी साईज पाहिजे त्या साईजचे तुम्ही बनवू शकता। या पद्धतीने आपल्याला सर्व याचे पेढे बनवून घ्यायचे आहेत पिठाचे। इथे मी एक आहे ना प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे आणि त्याला आहे ना हे बघा मी तेल लावलं आहे आणि हा असा आपल्याला पेढा ठेवायचा आहे आणि जो हात आहे ना आपला हे बघा हे किंवा या 4 बोटांनीच थापायचं आहे। हे बघा असं थापलं ना तरी पण छानपैकी थापतात। हे बघा किंवा असं थापा, ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही असं थापून घेऊ शकता वडे। हे बघा आपला मस्तपैकी असे वडे तयार झाले आहेत। हे बघा
आता हे बघा, मी हा दुसरा एक पेढा घेतला आहे आणि त्याला पण आता व्यवस्थित असं थापून घेणार आहे. हे बघा, किचन छोटा असल्यामुळे ना मला व्यवस्थित तापायला मिळत नाही किचनवर दाखवायला. हे बघा, हे बघा, या दोन्ही पण वडे तापून तयार आहेत. दोन्ही तेल आहे ना, हे बघा मी गरम करत ठेवलं होतं आणि तेल आपलं तापलं पण आहे. तर तापलं की नाही ते बघण्यासाठी हे बघा, मी एक असा छोटासा आहे ना पिठाचा गोळा टाकून बघते. पिठाचा गोळा आपला उचलून वरती आला म्हणजे आपलं तेल तापलं आहे. हे बघा, हे बघा, आपल्याला हळूच आहे ना, तेल गरम आहे तर एका साईडून आहे ना, हे बघा असं हळूच सोडून घ्यायचं आहे. कढई मोठी असेल तर तुम्ही 2 पण सोडू शकता वडे. वडा येईल ना त्यावेळी असं थोडं ना दाबायचं खाली, म्हणजे वडा आहे ना फुगतो. मी जरा पातळ थापले आहेत. पातळ वडे छान लागतात हे काकडीचे. हां, आता हे बघा आपले वडा मस्तपैकी असा वड फुगून आला आहे. आता मी त्याला परतून घेते. हे बघा, आणि जेव्हा आपण साईड परततो ना ती व्यवस्थित शेकून घ्यायची आहे आपल्याला, कारण ती जाड साईड असते. ही वरची बघा पातळ साईड आहे. ही बघा, हे बघा आपले दोन्ही बाजूने वडा व्यवस्थित असा शेकून तयार झाला आहे. आणि आता तुम्हाला मी काढून दाखवते. याआधी मी एक वडा काढला होता. हे बघा, आणि आपले दोन्ही पण काकडीचे वडे मस्तपैकी बनून तयार आहेत. यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केला नाही आहे, का मेथी, धने किंवा उडीद डाळ कोणतंही काहीच वापर केला नाही आहे. फक्त काकडी आणि तांदळाचं पीठ वापरूनच हे वडे बनवले आहेत. थोडीशी हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं. आता याच पद्धतीने मी या पिठाचे सर्व वडे बनवून घेणार आहे. हे बघा,